2019ला आता ज्या विधानसभाच्या निवडणुका होणार आहेत त्याच्यात युती झाल्यामुळे NDAचं सरकार येणार, भाजप शिवसेनेचं सरकार येणार, देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार, हे आता जवळपास निश्चित आहे. त्या दोघांना मिळून किती जागा मिळतात, त्या दोघांना इंडिव्हिज्युअली किती जागा मिळतात, हे थोडंफार इंटरेस्टिंग राहील. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा या निवडणुकीनंतर जो महाराष्ट्रासमोर येणार आहे तो असा असेल की विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे राहतील का, किंवा ही निवडणूक झाल्यानंतर त्यांच्या पदरात जेवढ्या जागा पडतील त्यानंतर ते एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून त्या दोघांपैकी कोणीही ती भूमिका नीट निभावू शकेल का. आपण जर का पाहिलं असेल तर 2014 ते 2019 ह्या काळात तसं पाहिलं तर दोघांच्या मिळून 83 जागा होत्या. 83 हा तसा बऱ्यापैकी आकडा आहे, तरीसुद्धा त्यांना विरोधी पक्षाची भूमिका नीट बजावता आली नाही. त्याचं आत्ता आपल्याला ह्यावर्षी लक्षात आलं असेल तसं प्रमुख कारण होतं की राधाकृष्ण विखे पाटील जे काँग्रेसचे विधानसभेतले नेते होते आणि विरोधी पक्ष नेते होते महाराष्ट्राचे, तेच BJPमध्ये आले. त्यामुळे 4.5 वर्ष जो विरोधी पक्ष नेता होता तो BJPत आल्यामुळे कितपत विरोधी पक्ष एक तुल्यबळ राहणार हे मोठं प्रश्नचिन्ह होतंच. पण त्या व्यतिरिक्तसुद्धा संघटन आणि ग्राउंडवर्क ज्याला आपण म्हणतो हे सुद्धा काँग्रेसचं राज्यभरात सगळीकडे कमी पडलं. आता त्यामुळे ह्या इलेक्शनला काँग्रेसचा पराभव हा जवळजवळ निश्चित आहे. काँग्रेस जेव्हा मी म्हणतो तेव्हा साहजिकच काँग्रेस राष्ट्रवादी दोन्ही. आता आपल्याला बघावं लागेल ह्या निवडणुकीनंतर की जर का काँग्रेस राष्ट्रवादी मिळून, एक लक्षात घ्या की 14 साली 4ही पक्ष वेगवेगळे लढलेले, काँग्रेस राष्ट्रवादी वेगवेगळे लढून त्यांना 42 आणि 41 जागा रिस्पेक्टिव्हली मिळालेल्या होत्या. आता ते एकत्र येऊन लढल्यावर जर का ते 50चा आकडासुद्धा पार करू शकले नाहीत दोघं मिळून, तर तो त्यांच्यासाठी एक्झिस्टेन्शियल क्रायसिस होईल. आपल्याला माहिती आहे की गेल्या काही महिन्यात 2-3 महिन्यात लोकसभा निवडणुकीनंतर अनेक राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे विद्यमान आमदार आणि उदयनराजे भोसलेंसारखे खासदार हे शिवसेना BJP दोन्ही पक्षांमध्ये काही नेते असे गेलेले आहेत. आता जे उरलेले आहेत त्यांचा स्वतःचा जोर हा त्या क्षेत्रात तितका नाही आहे जितका ह्या नेत्यांचा होता. जे क्षेत्रीय नेते होते त्यातले बरेचसे ह्या दोन पार्टीजमध्ये आलेले आहेत. शरद पवारांचं वय झाल्यामुळे त्यांचा जो दबदबा पूर्वी होता तो आता राहिलेला नाही आहे. अजित पवार त्यांचा राजीनामा नाट्य असो बाकी सगळं असो ह्याच्यामुळे राष्ट्रवादीची स्थिती इन जनरलच कमजोर झालेली आहे. काँग्रेसमध्ये पाहिलं तर सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण यांचे प्रत्येकाचे वेगवेगळे गट आहेत आणि पृथ्वीराज चव्हाण सोडले तर सुशीलकुमार शिंदे आणि अशोक चव्हाण हे माजी मुख्यमंत्री ह्या लोकसभा निवडणुकीत हरलेले आहेत. सुशीलकुमार शिंदे तर 14 सालीसुद्धा हरलेले होते. त्यामुळे आता ह्या अशा परिस्थितीत ह्या दोन पार्टीजचं पुढे काय होणार, विरोधी पक्ष म्हणून ते भूमिका बजावू शकतील का. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर का भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना व्यतिरिक्त भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष ह्यांचा आकडा जर का 145च्या पुढे म्हणजे बहुमतापेक्षा पुढे गेला तर त्यांना शिवसेनेची गरज राहणार नाही आणि शिवसेना ही प्रमुख विरोधी पक्षात बसू शकेल. तसं होईल का नाही हे अर्थातच आपल्याला निवडणुकीनंतर कळेल, पण तसं होऊ शकेल. आणि जर का तसं झालं तर सत्तेमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि विरोधामध्ये सुद्धा शिवसेना असे तथाकथित एकाच विचारधारेचे एकाच विचारधारेचे दोन पक्ष हे सत्तेत आणि विरोधात राहतील आणि काँग्रेस राष्ट्रवादीला पॉलिटिकल स्पेस ही जवळजवळ नष्ट होऊन जाईल. आता साहजिकच आपल्या मनात दुसरा प्रश्न येऊ शकतो की मग बाकीच्या विरोधी पक्षांचं काय होणार, बाकीच्या अपोजिशन पार्टीजचं काय होणार. मनसे आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, MIM आहे, यांचं काय होणार, ह्या 3 पक्षांचं काय होणार आणि अशा आणखीन छोट्या छोट्या विरोधी पक्षांचं काय होणार हे जाणून घेण्यासाठी आमचा पुढचा व्हिडिओ बघा. धन्यवाद.